तर मित्रांनो तुमचं स्वागत आहे आपल्या आजच्या डेली ब्लॉग मध्ये. तर कालच्या दिवसाचे आपले 3 पार्ट झाले. नसतील बघितले तर आपल्या चॅनलवर आहेत, जाऊन बघा. तर थोडा ब्लॉग लेट येत आहेत कारण की नेटवर्क नाही. अजून आपण चिपळूणलाच आहे. तर आपण चाललो आता ह्या गावामधला एक हिडन वॉटरफॉल आहे, तिकडे चाललेलो आहे. कुठे जायचं करून सकाळी स्पॉट चेंज झालाय. तर आम्ही चाललो ना तिकडे. तिकडून मग आपण घरी येऊ, परत चेंज करू आणि जाऊ जेवायला. आणि जेवून मग आपल्या खेळला जाऊ. तर खेळला जरा बघू, रानात जायला टाइम भेटला तर रानात पण जाणार आहे. तर आता निघूया. ते दादा येतात कारण की आम्हाला माहिती नाही, भाऊजींना पण माहिती नाही. तर आपण पहिल्यांदा चाललोय. तर सगळ्यांचा विजाचा प्लॅन तर आहे. तर बघूया, जवळच आहे, गाडीने तर जायचंच आहे आपल्याला. तर भेटूया आता आपण निघाल्यावर गाडीमध्ये किंवा वॉटरफॉलला बॅक साईडला जो शूट घेतोय ते कोण आहे तुम्हाला मी आता होतो ताई आहे. आणि इकडे बसलेत मानव, आणि इकडे बसले, इकडे आहे पिलू. आणि आई कुठे गेली ती बघा दोघं जण बघ काय करतात. ते बघ दोघं जण बघ काय करतात. जायचे तिकडे, चलो तिकडे जाऊया. आम्ही आता तिकडे जाऊन येतो, जरा राऊंड मारू येतो. हा जर ब्लॉग मोठा झाला तर ह्याला पण आपण करूया पार्ट मध्ये, कारण की कट काय करणार, काहीच करू शकत नाही काहीच. ह्याला आता हॉटस्पॉट करतो बंद. थांब रे, जाऊ दे आहे मी. कारण आम्ही चाललोय असे. आणि इकडे काहीतरी तोडतायत. कसं जाणार तिकडे? आणि इकडे बघा काय तोडताय. तेजपत्ता मसाला करायचा. तेजपत्ता तोडताय तिकडे. मम्मीचं आमच्या गावी आल्यावर काय ना काही तोडणं चालूच असतं. चला आपण इकडे चलो. तर आपण जाऊया घराकडे. तर गावचं घर आपण दाखवूया. चला अच्छा, याच्यामध्ये शिव तुझं घर दाखवूया. हे आहे शिवचं घर, शिवचं गाव. तुझं घर आहे नाही, सांग हे कोणाचं घर? गावचं घर. चला आता घर दाखवू आपण, एक दाखवू. चल, हे घराची एंट्री. हा ओटा बोलतात म्हणजे पडवी. हा हॉल. इथे बसतात बाप्पा. इथे एक रूम आहे आणि इकडे एक रूम आहे. ठीक आहे. इकडे किचन वगैरे, बाथरूम वगैरे. मागची एक एक्स्ट्रा पडवी. इकडे पण बाथरूम, किचन वगैरे. इकडे फ्रीज वगैरे मस्त पैकी. आणि इकडून आपण असं गेलो की असं माळ्यावर जातो. हे बघा माळ्यावर, हे बघा माळ्यावर. चला माळ्यावर. आणि इथे झोपाळा आहे मस्तपैकी. पडवीमध्ये काय माणूस सोडत नाही. तर शिव आम्हाला घेऊन चालला आता माळ्यावर. पडवीमधूनच शिडी आहे. आणि हे शिवचं घर आहे. ही बाल्कनी अशी मस्तपैकी आहे बघा. आजूबाजूला ग्रीनरी, घरं मस्तपैकी आहेत. आणि असं या दरवाजा उघडला की एका रूममधनं तुम्ही याल, परत इकडनं दुसऱ्या रूममध्ये यायचं. आणि इकडनं बाहेर येऊन नजारा बघायचा. वा इकडे थोडं सामान, गावचं घर म्हटलं सामान असणारच, प्रश्नच नाही. हे आहे आंब्याचं झाड इथे मस्त. गेल्या मे महिन्यात मी इथून आंबे काढलेले. तर छान असं घर आहे, मस्त आहे बाल्कनी. आणि इकडे आपण आणलेली गाडी, भाऊजींच्या मित्रांची गाडी घेऊन आलेलो आपण. आणि मेंबर जास्त आहे ना एक आपला, तरी गाडी घेऊन आलेलो आहे. आणि मस्त असं घर आहे, बाल्कनी. तर अशा प्रकारे घर आहे. तुम्हाला शिवचं घर कसं वाटलं कमेंट करा. काय बिलो सबस्क्राईब करा या. आणि व्यवस्थित घर लावणं. दरवाजा लावतो. आता आम्ही तुम्हाला डायरेक्ट जर्नी, आता तुम्हाला गाडीत भेटू किंवा वॉटरफॉलला भेटू आम्ही. ओके ये मला नाही बाई, मला ठेवतो रे. हा थांबा लावकडी थांब, सोड. चला. तर अशा प्रकारे हा आवाज. तर आता आम्ही चालू खाली परत. हे आपल्या पायऱ्या आहेत. ठीक आहे. ओके. आणि हे मस्त पैकी असं वाव आलो खाली. तर चला आता गाडीमध्ये भेटू किंवा वॉटरफॉलला भेटू. तर मित्रांनो आम्ही आलो मस्त पैकी आलेलो आहे. वा इकडे नजर बघा ना. कशाला मित्रांनो बेस्ट आहे आपला. एकच आलं फेमस आहे बघा.
हे मम्मी याला पकडलं तर असा डॅम आहे. आता आम्ही बघतोय हातात बघ काय काय. तर बघूया कसं आहे छोटासा डॅम वॉटरफॉल, हिडन वॉटरफॉल कोपडगावचा. भाऊजी घेऊन आलेत आणि तो बाजूचा मुलगा आलाय तो घेऊन आलेला मस्त काही. तर चला बघूया बघा किती मजा करतोय. मगल आहे मगल मगल. तर एवढं छान आहे ना वातावरण बघा काहीच कसला दिसतंय बघा ना डोंगर आणि याच्यामध्ये एवढा हलक्यात घेऊ नका. कसले बघा. हे खालून चाल ना. कसलं हे बघ कसलं वाटेल. हे मस्त वाटते बघ. तर मित्रांनो मंडळींनो सगळ्यांनो माझ्या पाठीचा तुम्ही आवाज ऐकताय पाण्याचा. हा हा भाई तुम्हाला माहिती असेल तर पावसाचा गणपती आले असते तुम्ही पाऊस गणपतीत. तर मस्तपैकी असं वॉटरफॉल आहे पोपटगावचा तुम्हाला दाखवतो आता. खतरनाक वॉटरफॉल खतरनाक. पाण्याच्या मध्ये कोण बसतो काय वाटतं बघ ना. खतरनाक खतरनाक. आम्ही शॉक. हा भाऊजी काय ए पाण्यात आम्ही बघा कुठं आलोय. पोरं गेली नव्हती पण एवढ्या तिकडं मस्त वगैरे कुठं आलो आपण भाई. इकडे इकडे जायचंय. बघूया ना पोरं कशी येतात. हो तो गेला पोहोचलोय पाहिजे. चप्पल गेली कोणाची तरी. फोटो बिटो काढ्या फोटो बिटो काढ्या. बाबूला कुठे बाबूला काही जवळ काय घेतलंय आता कॅमेरा उचलूया. उभ्या भेटत उभ्या अजून घेतो ना माझा माप. येता जरा तू येता जरा टाकू नको अजिबात. यातलं घे ना. घे की भावा आला आपल्याला दाखवायला. भावा इथं पण बाबा इथं काढ ना काढ ना. ते हे बघ इथं हे बघ ते बघ पाण्यात आहे बघ तू. मस्त लागतात भाजी करतात. हा म्हणूनच छोटी नको घेऊ. छोटीत काय नसतं. तर मित्रांनो वॉटरफॉल वर झालं आमचं धमाल मस्ती करून ते बनवायचं होतं. आम्ही तर राहणार जाऊन बनवू आपल्या खेळला खेळ मस्त झाले मजा आले एन्जॉय झालेत. मासे भरपूर आहेत. एकदा आपण मासे पकडायला इकडं माळ्याचे मासे. शिव दाखव पिलू. आमच्या दाराची आहे शिमगा. मम्मीने बघा काय घेतलेले उभ्या. मी वरूनच जमा करून आणलो. मला माहिती होतं आणलो मी तुझ्यासाठी. तर चला जाऊया घरी बॅगा घेऊया आणि निघूया आपल्या गावी म्हणजेच खेळला शिवच्या मामाच्या घरी. शिवचा मामा मी म्हणजे तिकडे गेल्याशिवाय तुला गावी गेल्यासारखं वाटत नाही वाटतं. हा ऐकलं. चला सर्व आले का. आले आले सर्व. हा तर मित्रांनो थांबले बा कुठं आम्ही जेवायला.
घरगुती खानावळ समर्थ कृपा व्हेज नॉनव्हेज झणझणीत मिसळ का बिलू बघा, चला जेवूया आता मस्त काय काय बघूया आपण मस्त पैकी आपल्या आलेले चिकन वडे चिकन रस्सा आणि इकडे 2 चिकनचे ग्रेव्ही लिंबू वडे किती येतात एका प्लेट मध्ये? भात आपण खाणार आणि इकडे मागवलं यांनी व्हेज थाळी बघा पापड बिपड बटाट्याची भाजी चिकन सुका पण सांगितलं. आता आम्ही खातो चिकन वडे तर मित्रांनो मंडळींनो मस्त जेवण झालेलं आहे तर इथे आपलं कुठून आलं तुम्ही जगबुडीचा जरा ब्रिज क्रॉस केला आपल्या खेड पासून पारण्यानगर तर घरगुती खानावळ आहे रत्नागिरीच्या साईडने राईट हाताला बघा आणि मुंबईच्या दिशेने लेफ्ट हाताला तर हे घरगुती खानावळ मस्त लेडीज आहेत सर्व बनवायला छान आहे तर आता झालं जेवण आम्ही चिकन थाळी घेतलेली व्हेज थाळी कशी होती तुमची छान होती झुणका वगैरे मस्त ना आमचं चिकन पण सुक्का बिक्का एकदम मस्त होते शक्यतो चिकन वडे ट्राय करा नक्कीच हा हे बघा ओके हा तर भाऊजीने ट्राय केले बघा तर चला आता जाऊया आपण आपल्या गरम गरम एकदम गरम गरम घरी मस्त पैकी घरी जाऊया गरम वडे एक नंबर तिकडूनच जाऊ दे येते चला आता बघूया जरा आम्ही बारण्यानगरात पोहोचलेलो आहे थांबा जरा तर मित्रांनो आलोय कुठे माहितीये घरी आलोय गाडी लावले फटाफट सामान काढले आणि आम्ही चाललोय लगेच शेतात कारण की ऑलमोस्ट 5:15 झालेत हा मोठा केला जरा खड्या टाकले चिखल हे जायचं ना तर 5:15 झाले त्याच्यामुळे आम्ही लवकर जातो कारण आम्हाला रानात जायची इच्छा आहे कारण की उद्या निघायचं मुंबईला तर चला जाऊया मस्त एन्जॉय करूया आपलं रान तर तुम्ही बघितलं नसेल बघितलं तर दाखवतो आणि आपल्या मागच्या ब्लॉगमध्ये खूप काय जाऊन बघू शकता काजू वगैरे सर्व अरे पाणीच आटलं इथे पाणीच नाही आहे लास्ट टाइम होतं ना इथे हां एवढा पाऊस गायब झाला काय जिथं पाणी भरलेलं असेल तुम्ही बघितलं असेल मागच्या ब्लॉगमध्ये तर आणि हे बघा हे आमचे 2 खिलाडी बघा धुरंधर घरातले तो बघा साहेब बघा कसं चालतंय पिल्लू पाठीरा पिल्लू दादाच्या पाठीरा तर चला आता भेटूया आपण शेतात आम्ही 4-5 जणच आलोय पुढं हे येत आहेत हे आम्हाला जायचं रानात गेल्याशिवाय वाटतच नाही आम्हाला जसं आलोय तसंच निघालोय तर गाडी लावली घराची इथं सामान काढले आणि हे काहीतरी घेतलं आम्ही ते आता तिकडे थोडंसं काहीतरी बनवणार भरपूर बनवायचा प्लॅन होता पण 4 वाजता आलो असतो तर पण वाजले 5:30 चला बघूया आता हे तरी बनवूया की नाही हे जे घेतले वस्तू त्याचा काहीतरी वापर झाला पाहिजे हे थांब नानू त्याला पाठी घे तर हे बघूया आपण मस्तपैकी कशी काय बनवतो आम्ही ते तुम्हाला दाखवतो चला आधी शेतात जाऊया आपल्या शेतात गेल्याशिवाय काय आहे का तर गाईज आपल्या रानातला फेवरेट स्पॉट हा बघ मानव इकडं हा बघ गेला बघ अरे भाई इकड्यांची पिल्लं पकडायला मम्मी पकड मम्मी दाखव अरे पायच गेला दाखव हाताव पिशवीत गेला गाई खिशात टाक ना बाय आला का दाखव अरे यार काय हे पिशवी खाली घ्यायला लागली धुवून काढ दाखव मानव हे बघा एक ते पाणी पण कमी झाले काय पाऊस गेलाय बघू दे त्याला दाखव थांब त्याला पकडू दे थांब हा दाखव त्याला छोटस खुब्या काढते खुब्या काढू फटाफट ह्याच्या खाली हाय हा ते काठीच्या खाली चप्पल काढावी लागेल रे ओ मामा या छोटी पिल्ल सोडायची आपल्याला चला मी काय दाखवतो तुम्हाला काहीच इकडे जाऊया चल बघा पहिला गाडी गारात
पहिला कडी गारात गाईच. तर मित्रांनो बघा आमचा वाडा आहे इकडे. म्हशी आहेत. हा असा आवाज द्यायचा. हा गुड. अरे हो अरे मानून खेकडा वगैरे गाईच. डोळे बघतो डोळे बघतो बघ. हो हा पप्पी घेतल्या परत खेकड्याची बाई. खेकड्याची पप्पी घेतली. चला या इकडं. टाळ्या वाजवते कोणतरी. गाईच इकडे दादाच्या आईनी इकडे मस्तपैकी लावलंय बघा भाजी बिजी. कलम लावली आपली. हा ही कलम आहे बघा. हे पाठी बघा मोठे कलम आहेत. कुठे जायचं आहे? अरे बनवून जाय पहिले सूर्या. खाली चला बघू. इकडे ये नानू. नानू इकडे ये. तो उतरला खाली. मस्त इकडे भाजी बिजीचं केलेलं आहे. शेणाचं पप्पांच्या आमच्या लय गोंधळ असतो. लय गोंधळ. चला हा जाऊ दे चल या. तर चला आता आपण एक वस्तू बनवूया मस्तपैकी. चल पिलू या. तर मस्तपैकी आता आपण बनवूया. चलो. तर मित्रांनो जे बोललेलो अजून एक वस्तू आलेली आहे आपण घेतलेली. तिचा उपयोग आता आम्ही करतोय. फायनली होतोय तिचा उपयोग. कसला माहिती तुम्हाला? हे बघा मशीनचा. हे बघा मशीन भाई. गॅस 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 कांबर. प्लॅस्टिक काढता आलं तर काढून टाक. ओके. आणि खाली स्टँड ओपन करते मस्तपैकी असा. आहे का निघतंय का? हा काढायचं. हा चल थोडा मग आता भाजताना भेटू. भाजताना मक्के आणलेत. मक्के दिसतंय का रे? आता आम्ही शेगडी चालू करतो इथं. ए साईडला साईडला. ते चालू करून पंच कर ना. आता ते कर. आता ते दाब. गॅस सोड. हा भाज करायचं. कोण भाजतंय? चालू झालाय आमचा. पहिला आई साई. आधीच लाव. खाताना लावा ना. घेतलेले वया बघ गवत. तोंड पण दाखवायचं. मकात दाखवायचं. हा इकडे बघा कोण वाजतोय बघा. फडफड फडफड आवाज यायला लागला. कसा हवेने राहणार ना बाळा. स्लो केला फायनली बाबा त्या शेगडीचा उपयोग केला. फायनली उपयोग झालाय गाईस. हे फोटो काढ मस्त. थांबा ना. फोटो काढ मस्त. पुढे पुढे मक्यात पाच. मक्यात पाणी येईल. बटर ती झाली होती पण ती बांधावं जात होतं मला. मस्तपैकी भाजतोय. दोनच मक्के आहेत. एक एक बाईट खाऊ. तुरी पण नाही कोयते आहे ना. अरे बरं आहे. इन्स्टंट गॅस. चायला वेळ गेला असता. नाही झाली असती. झाले असते. नानाचे शूज बघ किती नवीन झाले ते. हे बाबू कलम एवढी मोठी येत आलेला आहे मस्तपैकी मका. एक नंबर. एक हाताने घे. कसा आहे? बाबांना बोलव. आवाज दे बा. कसा आहे? पिल्लू बाबांना बोलव. शिस्त बंद कर. तुझ्याकडं बस. आले मस्त आहे. त्याला पण चटणी मीठ मसाला लाव. तर मित्रांनो रानात बिनात फिरून भाऊजींची इच्छा पूर्ण झाली. गाईज भाऊजींची इच्छा पूर्ण झाली. इधर टाको थोडा. छोटा वाला खाने वाले. हा एक छोटा. हे छोटा ते छोटा केक नाही तो. तिला आपल्याला यायला नाही केलं होतं. बाकीचं ठेवून हे नुसते कुठे ना टी शर्ट घालता येतात व्हिडिओ मध्ये. तर बघूया आपण टेस्ट. भाऊजी हे पण ठेवा तिकडं. बाय ठेवा तिकडं. पाहिजे म्हणजे काय माणूस नाही.
तू त्याच्यात खा ना बाई, आपण खाऊया रोज. मानव आहे क्लास या ना. दही हे घे उचल. सुभाष काय इकडे शूट चालू आहे. एक फायनली एक रील बनते बाबा इकडे. काय फायनली एक रील बनते बाबा इकडे. फायनली एक रील. आवाज नाही प्रॅक्टिसला. चला मम्मी प्रॅक्टिस कर. चल पप्पा साईडला ना. ए पिलू पिलू. हा वा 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 या. चला बोने आपण या. वा वा. अरे बापरे. मम्मी दयाबाईंचा गरबा कर. मम्मी दयाबाईंचा गरबा कर. कर कर गरबा कर. नाही टिपी. तर मित्रांनो कसा वाटला आजचा ब्लॉग आमचा ना. चिपळूणवरनं खेडन वॉटरफॉल केलं ना आपण तुमच्या गावचा. मस्त छोटं पाणी त्याच्यातून पाणी येत आहे. हा पाण्यात मजा केली. आईने खुबे आणल्या. खुबे आहे. उद्या भाजी बनवणार आम्ही आणि उद्या निघणार आम्ही मुंबईला. गळ्यावर ठेवले आणि माझे त्याचे तोंड निकलला परत बंद केलं. त्याचे हात दाखवतोय. मग तो चालायला लागला. हा तर उद्या आम्ही निघणार मुंबईला. हा आणि तो चालायला लागला. तो कोणाला भेटायला निघणार. आम्हाला खोब्यात चालायला लागला असे. हा उद्या जाणार मामीकडे. हा आणि खोब्या चालतात असे. हा खुब्या खुब्या खुब्याला म्हणतो तू खोबरं. त्याचे तोंड दाखवला आणि त्याचा हात दाखवला. तो मग चालायला लागला. तो मग त्याच्या ओके हातात चावला. ओके ओके ओके. तर चला कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण. केलं. भेटू आपण उद्या. मग आपण ना गावाला उद्या भेटू आणि गावाला पण भेटू आम्ही. शुभरात्री. काळजी घ्या. शिवाजी काळजी घ्या. बाय बाय. बाय.